कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या दैवद्य ब्राह्मण महिला संघा वतीन सांस्कृतिक दायज चित्रणाचो बक्षीस समारंभ. कारवारच्या दैवद्य ब्राह्मण महिला संघा वतीन खास तेमगेल्या समाजा खातीर दिपावळी काळात समाजाच्या संस्कृतीच्या काही देखाव्याचे फोटो ऑनलाईन मार्फत धाडची स्पर्धा दवरली. तितूंत आपापल्या घराकडेन पणती पेटोवन उबी आशिल्ली अस्तुरी, रंगोळी काढताना, आकाश देवळा कडेन उबी किंवा बशिल्ली, कार्ट मांडयतना, तुळशीक फेर मारतना, एकत्र कुटुंब असे वेगवेगळ्या शैलींतले फोटो धाडचे कळयले. तितूंच बरोच प्रतिसाद मेळ्ळन सुमार 145 जणांन ऑनलायन फोटो धाडून भाग घेतिल्लो. तितूंत वेगवेगळ्या विभागात बक्षीस दिवचो समारंभ शुक्रवार 7 नोव्हेंबर 2025 दिसा कारवारच्या दैवज्ञ भवनात आयोजित केलो. ह्या कार्यक्रमात मुखेल पावण म्हूण गोंय काणकोणचे सौ योगिता वेर्णेकर हेमी आशिल्ले, तर परीक्षक म्हूण गोंय काणकोणचे गौरीश वेर्णेकर, सौ विंदा रायकर गोवा, सौ रसिका गोंय हेमी आशिल्ले. ह्या कार्यक्रमा निमित्यान दैवज्ञ सभाघर रंगबिरंगी विद्युत रोषणायेन आणि आकाश कंदिलान झगमगीत सजोवन अप्रतिम अशी सजावट केल्ली पळयल्यार दिवाळे दिवसाचोच हो क्षण असो दिसतालो. कार्यक्रमाच्या वेळार कारवार दैवज्ञ ब्राह्मण संघाची अध्यक्षा सौ आनंदी उल्हास रायकर हेमी सांगले की दैवज्ञ ब्राह्मण समाज एकत्र येवसाठी आणि आमगेली संस्कृती जतन आणि संवर्धन करच्या उद्देशान या खास कार्यक्रमाचे आयोजन केला असे तेमी मनोगत व्यक्त केले. सभाघरात विविध रंगोळी सजयले. फोटो स्पर्धेत आणि इतर विभागाच्या स्पर्धेत भाग घेतलेल्या स्पर्धक विजेत्याक मान्यवराला हस्तान बक्षीस वितरण केले. त्यापैकी खास सन्मान सौ नंदिनी नरेंद्र कोलवेकर, तर दैवज्ञ दिवाळी अस्तुरी 5 जणांक तितूंतले सौ गीता भट, सौ दिव्या रेवणकर, सौ मेघा मनोज पावसकर, सौ रेखा वेर्णेकर, सौ संगीता रेवणकर, तसेच वयस्कर महिला सौ साधना अनिल पावसकर आणि दैवज्ञ दीपावली कुटुंब हेतूंत 5 जणांक बक्षीस अशें मेळ्ळें. भारती अशोक कुडतरकर, सौ नम्रता नरेश अन्वेकर, सौ नीला नारायण अन्वेकर, सौ ज्योती उदय पावसकर, सौ रेश्मा गजान वेर्णेकर, तर स्पेशल कुटुंब हे बक्षीस राजश्री राजेश भट हेमकां बक्षीस वितरण केले. ह्या वेळार मासेर कारवारचे माजी आमदार गंगाधर भट, सेवा संघाचे अध्यक्ष अशोक कुडतरकर, उपाध्यक्ष उल्हास रायकर हेमी आणि महिला संघाचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी हेमगेल्या सगळ्याल्या हस्तुकी बक्षीस वितरण केले. बक्षीस वितरणानंतर समाजाच्या सगळ्या भगिनीन उपस्थित सगळ्या समाजाच्या बंधूक आरती ओवाळण कार्यक्रमाची सांगता जाली. या कार्यक्रमाक समाजाचे भरगच्च प्रेक्षक हजर आशिल्ले. कार्यक्रमाक सहकार केल्ल्या संघाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांक, मेंबर्स, कार्यकारी मंडळाचो संघाचे अध्यक्ष सौ आनंदी उल्हास रायकर हेमी आभार मानले. खबर सांगता हरीश नाईक. अंबिका नगरच्या केपीसी मार्गाचेर व्हडलो हत्तीचो वावर. कारवार अंबिका नगर ग्रामपंचायत वाठारात केपीसी कडे वयच्या मार्गाचेर रात्री एक मोठो रानहत्ती दृश्टी पडलो. गेल्ल्या काही दिवसांच्यान या वाठारात रानहत्तीची हालचाल वाडिल्ल्यान स्थानिकांमध्ये भयाचे वातावरण तयार झाला. शनिवारा रात्री 8 वाजता सुमारास अंबिका नगरातले कामगार कामा खातीर केपीसी कडे वयत आसतना अचानक रस्त्याचेर हत्ती दिसलो. रात्रीच्या वेळार राजेशाही थाटात चलती आशिल्लो हो रानहत्ती कामगारान आपल्या मोबायलात कैद करून घेतलो. हो व्हिडिओ सध्या सोशल मीडियाचेर व्हायरल जाती असून स्थानिक नागरिक आणि या मार्गाचेर प्रवास करच्या वाहन चालकांक सतर्क रावचो इशारो दिला. अलीकडे दांडेली आणि आसपासच्या वाठारात रानवटी जनावरांचो वावर वाडिल्ल्यान नागरिकांन काळजी घेऊन योग्य प्रतिबंध उपाय करू जाय अशी विनंती रान विभागान केला.
जोयडा कर्नाटक प्रांत संघा वतीन पादयात्रा मूलभूत हक्कासाठी सरकारला निवेदन। जोयडा कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या कर्नाटक प्रांत संघाच्या जोयडा शाखेतर्फे जोयडाच्या किरवत्ती ते जोयडा ही 11 किलोमीटरची पादयात्रा काढून सरकारने लक्ष वेधले। तहसीलदार मार्फत सरकारला विविध मागण्याचे निवेदन सादर केले। या वेळार तालुकाध्यक्ष प्रेमानंद वेळीप यांनी सांगितले की आजच्या काळात मूलभूत सुविधांसाठी लढत दिवचे पडता ही दुर्दैवाची बाब असून सरकाराक हेची लज दिसू जाय। कित्येक वेळा निवेदन दिले तरी उपयोग मात्र शून्य। वाघेली डिग्गी रस्तो, BSNL टॉवर, कार्टोळी रेशन दुकान, गंगोडा रस्तो, अरण्य पॅकेज लागू करचे, कुणबी समाजाक अनुसूचित जाती समावेश करचे या अनेक गोष्टींसाठी आढावा घेऊन मंत्री आणि आमदारांना तोडगो काढची विनंती केली। जिल्हाध्यक्ष टिळक गौडा यांनी सांगितले की जोयडा भागाकडे सरकारने दुर्लक्ष केला। स्वातंत्र्यानंतर मूलभूत सुविधांसाठी झगडची पडता। आता स्वातंत्र्य चळवळीच्या धर्तीचेर हक्कासाठी आंदोलन करचे पडतले असे त्यांनी सांगले। या वेळार जिल्हा कार्याध्यक्ष श्यामनाथ नाईक हेमी राज्य आणि केंद्र सरकाराची टीका केली। ग्रामीण भाग अजूनही काळखात असा, आंदोलन केले तरी समस्या सुटना, समस्या ताबडतोब निवारण करची मागणी केली। चांदवाडी ते केसरलोक रस्त्याचेर मोठमोठे खड्डे, वाहन चालकालो जीव मुठीत धरून प्रवास। कारवार जगलपेट केसरलोक मार्गावेल्या चांदवाडी ते केसरलोक रस्त्याचे डांबरीकरण मे महिन्यात केले, पण पहिल्याच पावसात या रस्त्याचे डांबरीकरण उखंड गेले। त्याचो परिणाम रस्त्याचेर मोठमोठे खड्डे पडिल्ले असून वाहन चालकाक जीव मुठीत घेवन प्रवास करचो पडटा। या रस्त्याचेर जायत्या वाहनांचे वारंवार अपघात जातीत असतात, तरी सुद्धा प्रशासन निधील सोंग घेऊन गप्प असा। या निकृष्ट दर्जाच्या कामाचेर सार्वजनिक बांधकाम खात्याचे दुर्लक्ष झाले दिसून येता। त्याका लागून नागरिकांमध्ये तीव्र नाराजगी निर्माण झाली असा। या मार्गावेल्यान रोज बस उयते रावतात। शाळेची पोरां, रुग्ण आणि स्थानिक प्रवासी या खड्ड्यातल्यान मोठी जोखीम घेऊन प्रवास करतात। गोंयाक वयच्याक हो एक पर्यायी मार्ग आशिल्ल्यान भायले प्रवासी सुद्धा हो त्रास सहन करते आसात। समाजसेवक आणि स्थानिक पंच सदस्य रामचंद्र माजळकर यांनी जायते पट्टी सार्वजनिक बांधकाम खाते आणि जिल्हा पंचायत हेंचेकडे तक्रार केली। तसेच KDP बैठकीत आमदार आरवी देशपांडे यांनी अधिकाऱ्यास सूचना दिली, तरी अधिकाऱ्यान काहीच दखल घेतली ना। स्थानिक नागरिक प्रश्न करतात की रस्त्याचेर मोठो अपघात जावन जीव गेल्यानंतरच प्रशासन जाग जातले की कितें असो स्थानिकांच्यान आवाज उठू लागला। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।